हॅलो व्ह्यूअर्स, वेलकम टू माय चॅनल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण झटपट बनणारी मटण बिर्याणी कशी बनवायची ते शिकूयात. तर त्यासाठी मी अर्धा किलो मटण शिजवून घेतलेले आहे. हळद आणि मीठ टाकून कुकरमध्ये शिजवून घेतलेले आहेत. 2 शिट्ट्या काढून. तर हे फोडणीसाठी कांदा कापून घेतलेला आहे. एक मोठा कांदा कापून घ्यायचा आहे आणि हा एक छोटा ते मीडियम कांदा आपण भाजून घ्यायचा आहे तव्यावर कट करून. तर चांगला भाजून घ्यायचा आहे. तर हा भाजलेला कांदा आपल्याला बिर्याणीत वाटून घालायचा आहे. तर ह्याच कुकरमध्ये मी मटण शिजवून घेतले होते. तर यामध्येच आपण फोडणी करणार आहोत, कारण याच्यातच बिर्याणी शिजवून घ्यायची आहे. तर 4 ते 4.5 माप मी या मापाने तेल टाकून घेतलेले आहे फोडणीसाठी. तर मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये कांदा मी काढून घेतलेला आहे भाजलेला. तर त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. तर एवढी अद्रक मी सोलून घेतलेली आहे. लसूण घेतलेला आहे. 6 मिरच्या आहेत, तिखट मिरच्या आहेत ह्या, आणि एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे मी. तर हे सगळे आपण मिक्सरच्या भांड्यात वाटून घेऊयात. तर मिरच्या तुम्ही फोडणीला सुद्धा घालू शकता न वाटता. तर मी इथे वाटून घेत आहे. तर हे बघा, मिक्सर वाटून घेतलेलं आहे मी. तर आता तेलामध्ये मी खडे मसाले टाकून घेणार आहे. तर या तेलात सर्वप्रथम तेजपत्ता टाकून घ्यायचा आहे. तर आपल्याला बिर्याणी जास्त मसालेदार नाही बनवायची आहे, त्याच्यामुळे मी जास्त खडे मसाले नाही वापरणार. तर इथे मी दालचिनी वापरली आहे 7-8 तुकडे. तर 1 ते 1.5 चम्मच शहाजिरे आणि 1 ते 1.5 चम्मच जिरे टाकून घ्यायचे आहेत. तर इथे मी लवंग, मिरी, इलायची टाकलेली नाही आहे. तर खड्या मसाल्यामध्ये हे तुम्ही टाकू शकता. तर या खड्या मसाल्याला आपण 10 ते 15 सेकंद चांगले शिजू देणार आहोत. तर चांगला मसाल्याचा वास सुटला की आपण याच्यात लगेच कांदा टाकून घ्यायचा आहे. तर मसाला हलकासा भाजलेला आहे, जास्त करपू पण द्यायचा नाही हा खडा मसाला. तर फोडणीमध्ये आता आपण कापलेला कांदा टाकून घेणार आहोत. तर कांदा आपल्याला तेलामध्ये जास्त परतवायचा नाही आहे. तर थोडासा शिजला की आपण त्याच्यामध्ये वाटलेले मिश्रण टाकून घेऊयात. हे बघा, कांदा शिजला आहे. आता आपण याच्यामध्ये पूर्ण मिश्रण टाकून घेऊयात वाटलेले, आणि हे वाटलेले मिश्रणाला तेल सुटेपर्यंत आपल्याला चांगले भाजून घ्यायचे आहेत. हे बघा, तेल सुटलेले आहे. तर ह्यामध्ये मी सुहानाचा मटण बिर्याणी मसाला टाकेल. तर हा खूपच तेज आहे, त्याच्यामुळं हा मी चहाचा चम्मच, अर्धा चहाचा चम्मच मसाला टाकणार आहे. तर एवढाच टाकेल. आणि परत आपल्याला काळा मसालासुद्धा टाकून घ्यायचा आहे याच्यामध्ये नंतर. तर या स्टेपला तुम्ही लाल तिखट पण टाकू शकता. मी टाकलेले नाही आहेत, कारण हिरव्या मिरच्या बऱ्यापैकी तिखट असल्यामुळे. तर आता गॅस अगदी मंद करून घ्यायचा आहे. तर वाटलेले मिश्रण आपले चांगले शिजत आहे. तर यामध्ये चवीपुरते मीठ टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर 1 चम्मच हळद टाकून घ्यायची आहे, आणि हा 1 चम्मच काळा मसाला टाकत आहे मी. तर इथे मसाल्याची क्वांटिटी तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तर आता फोडणीमध्ये शिजवलेले मटण टाकून घ्यायचे आहे. तर चुकून मी पाणी टाकून घेतलेले आहे. यामध्ये शिजवलेले मटण टाकून घ्या. तर त्यानंतर 2 वाट्या धुतलेले तांदूळ टाकून घ्यायचे आहेत, आणि त्यानंतर आवश्यकतेनुसार पाणी टाकून घ्यायचे आहे. तर ह्यामध्ये मी पाणी टाकून घेतले आहे. तांदूळ धुवून टाकत आहे. तर आता हे शिजवलेले मटण टाकून घेत आहे. तर चांगले ढवळून आपण याला कुकरचे झाकण लावून 2 शिट्ट्या काढून घेणार आहोत. तर अतिशय कमी वेळेत झटपट बनते ही बिर्याणी, आणि चवीलाही अगदी छान लागते. तर नक्की करून बघा ही बिर्याणी. तर जरूर करून बघा. आवडल्यास मला कमेंट करून सांगा, आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, आणि चॅनललाही सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.